नमस्कार, मी पद्मा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे ब्रेड ऑमलेट. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, तर चला तर बघूया. इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, हिरवी मिरची कापलेली आहे, 2 अंडी घेतलेली आहे आणि 2 ब्रेड घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये ऑमलेट जसं बनवतात तसं त्या पद्धतीचं ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी एक बाउल घेते. या बाउलमध्ये आपण ही 2 अंडी फोडायची. या पद्धतीने दुसरं पण अंड आता त्यामध्ये आपण कांदा टाकायचा, थोडा सांबार म्हणजे कोथिंबीर, थोडी मिरची ही आपल्याला जेवढी वाटेल म्हणजे कमी जास्त करू शकता. मी इथे एक छोटी मिरची टाकलेली आहे. आता आपण याला त्यामध्ये लाल तिखट टाकूया. तर लाल तिखट आपल्याला जेवढा तिखट हवं असेल त्या पद्धतीने, कारण मिरची टाकलेली आहे तर जेवढं आपल्याला हवं असेल त्या पद्धतीने टाकायचं. आणि थोडी हळद आणि थोडं मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि याला फेटायचं. पूर्ण असं फेटायचं, छान मिक्स करून घ्यायचं छान. आणि जेवढं तुम्ही फेटाल तेवढं तो ऑमलेट छान होतं. त्याच्यामुळे छान याला फेटायचं पहिले. आता हे आपलं फेटून झालेलं आहे आणि इथे मी एक पॅन गॅसवरती ठेवलेलं आहे, ते सुद्धा गरम झालेलं आहे. तर चला तर मग काय करायचं बघूया. आता हे फेटून झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता काय करायचं, हा जो ब्रेड आहे याला याच्यामध्ये डिप करायचा. असा दोन्ही साईडने डिप करून त्याला असं घोळून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा डिप करायचा. आणि त्यानंतर आपण पॅनकडे जाऊया. आपलं पॅन गरम झालेलं आहे. आता इथे आपलं पॅन गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 चम्मच तेल पण पसरून घेतलेलं आहे. तर आता आपण जे हे डीप केलं होतं ब्रेड, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया या पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने दुसरंसुद्धा आपण टाकून घ्यायचं. दोन्ही साईडनी याला डीप करून लावायचं हे, आणि तो सुद्धा ब्रेड टाकून घ्यायचा. आणि थोडं जे समजा उरलेलं असेल हे मिश्रण, ते याच्यावरती टाकून घ्यायचं थोडं असं. याला आपण छान असं पसरून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनी पण तसंच करून घ्यायचं आपण. आणि याला थोडं फ्राय होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण याला पलटी करून घेऊया. आता आपण याला पलटी करून घ्यायचं. वाव, सुंदर कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया आणि याला पण 2 सेकंद होऊ द्यायचं. आता बघूया तो पण साईड झालेला आहे का, चेक करूया. हां, हा पण साईड झालेला आहे. आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त, खूप छान कलर आलेला आहे. आणि एका प्लेटमध्ये त्याला सर्व करूया.
अशा प्रकारे हे आपण ब्रेड ऑमलेट रेडी केलेलं आहे. आणि हे म्हणजे सकाळची न्याहारी वगैरे किंवा सायंकाळी 4 वाजता आपल्याला भूक लागली असेल तर झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपणही करू शकतो. आणि ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय.